नमस्कार विद्यार्थी मित्रों, JSPM कन्नड या यूट्यूब चैनल वर आपलं सहर्ष स्वागत है। आज आपण वर्ग 9वा विषय मराठी या विषयाचा अभ्यास करणार आहोत। विषय मराठी मध्ये नंबर 6 ची कविता या झोपडीत माझ्या कवी आहेत राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज। यांचं संपूर्ण नाव माणिक बंडोजी ठाकूर असे असून यांची ओळख संत कवी समाज सुधारक अंधश्रद्धा जातीभेद धर्मभेद यासारख्या सामाजिक अनिष्ट रूढीवर त्यांनी जोरदार टीका केली। त्यांनी गावोगावी गुरुदेव सेवा मंडळे स्थापन केली। त्यांच्या ह्या कार्याबद्दल त्यांना लोकांनी राष्ट्रसंत ही उपाधी देऊन त्यांचा गौरव केला। अनुभव सागर भजनावली आणि सेवा सौधर्म राष्ट्रीय भजनावली इत्यादी त्यांची पुस्तक प्रकाशित झालेली आहेत। शिक्षण भेदाभेद अंधश्रद्धा स्वच्छता जातीभेद यांच्यावर त्यांनी जनतेला सर्वधर्म समभाव याविषयी कडकडीचं आवाहन त्यांनी केलं। त्यानंतर त्यांनी आपला अज्ञानी असून देखील आपल्या वात्सल्ययुक्त स्वभावातून त्यांनी लोकशिक्षण गावोगावी पोहोचवलं। त्यांच्या या शिक्षणामुळे त्यांची ग्रामगीता हा जो त्यांचा ग्रंथ आहे हा गावोगावी खेडोपाडी आदराने वाचला जातो। आपल्या ह्या झोपडीत माझ्या या त्यांच्या कवितेतून झोपडी आणि महाल या दोन याच्याबद्दल त्यांनी तुलना केलेली दिसते। आपल्याला जीवन जगत असताना सुख आणि आर्थिक सुबत्ता याचा मात्र काही संबंध नसतो। आपल्याला सुख उपभोगायचंच असेल तर आपल्याला आर्थिक बाजू आपली भक्कम असलीच पाहिजे असं काही नाही। आपल्याला सुख आणि दुःख ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या मानवी भावभावना आहेत। आपल्याला या झोपडीत देखील सुख मिळवता येतं, त्याचा आनंद घेता येतो। म्हणून ह्या सुख दुःखाच्या भावना आणि या झोपडीतून त्यांना कसा आनंद मिळतो त्यांनी आपल्या ह्या लहानशा कवितेतून ह्या झोपडीत माझ्या या कवितेतून व्यक्त केलेलं आहे। ते आपण आज प्रत्यक्षात पाहणार आहोत। राजा सजी महाली सोके कधी मिळाली ती सर्व प्राप्त झाली ह्या झोपडीत माझ्या। राजाला महाल, महाल म्हणजे राजवाडा। राजाला महालामध्ये जी सुख मिळाली, जो आनंद मिळाला, तो आनंद मला माझ्या झोपडीत देखील मिळालेला आहे। म्हणजे राजाने जे आनंद घेतला, राजाने जे सुख मिळालं, ती सुखे त्याला कधी मिळालेली आहे, ती सर्व माझ्या ह्या झोपडीत राहून, साध्या झोपडीत राहून मला प्राप्त झालेले आहेत। मी त्याचा आनंद घेतलेला आहे। मी माझ्या झोपडीमध्ये अतिशय आनंद आणि सुखी समाधानी आहेत। जे राजाने त्याच्या महालामध्ये ते त्यांना अनुभवली ते सुख मला माझ्या झोपडीमध्ये अनुभवायला मिळतं। भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पाहावे प्रभू नाम नित्य गावे ह्या झोपडीत माझ्या। मी जमिनीवर पडतो, जमिनीच हा माझा बिछाणा आहे आणि जमिनीवर बसताना मोकळ्या जागेवर मी झोपतो आणि त्यामुळे मी
आकाशातील ताऱ्यांकडे पाहतो, त्याचा मनसोक्त आनंद मी घेतो। आणि त्यामुळे त्या आनंद घेत असताना माझ्या मुखामध्ये सदैव प्रभूचं नामस्मरण आहे, म्हणून प्रभुनाम मी नित्य गातो। आणि त्यामुळे माझ्या झोपडीमध्ये मला प्रचंड असं सुख मिळतं, म्हणून मला माझ्या झोपडीमध्ये राजाच्या महालामध्ये जे सुख मिळतं तेच सुख मला या ठिकाणी मिळतं। म्हणून मी भूमीवर पडावे भूमीवर झोपतो, मन मोकळ्या हवायचा आनंद घेतो, आणि ताऱ्यांकडे पाहतो आकाशात ताऱ्यांचा मी आनंद घेतो। आकाशच माझं हे मोकळं झोपडी आहे, आकाशच माझं अंगावरचं पांघरून आहे, आणि म्हणून त्याचं प्रभुनाम ते घेत असताना माझ्या मुखामध्ये देवाचं नामस्मरण कायम मी या गात असतो। पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या ह्या झोपडीत माझ्या। राजाच्या महालामध्ये मोठ्या प्रमाणात धनसंपत्ती आहे, मोठ्या मनाने पैसा आहे, मोठ्या प्रमाणावर काही ना काही साठून ठेवलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी राजाने मोठा पहारा बसवलेला आहे, सैनिक बसवलेला आहे, रक्षण करणारे लोक त्या ठिकाणी आहेत। म्हणून त्या ठिकाणी त्या महालामध्ये चोऱ्या होण्याचा संभव जास्त मोठ्या प्रमाणात आहेत, म्हणून पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, परंतु माझ्या झोपडीमध्ये असं कोणतीही धनसंपत्ता नाही, म्हणून माझ्या झोपडीत कोणतीही चोरी होऊ शकत नाही, म्हणून माझ्या झोपडीमध्ये दारास दोऱ्या नाहीत, म्हणजे माझ्या झोपडीला दार नाही, कशाचंच त्या ठिकाणी हे नाही, म्हणून दारास नाही झोपड्या माझ्या झोपडीमध्ये कुठली चोरी होण्याचा संभव नाही, कारण माझ्या झोपडीमध्ये कोणताही पैसा अडका नाही, कुठलंही धन माझ्या झोपडीत मी ठेवलेलं नाही, त्यामुळे कुठलाही पारा ठेवण्याची मला गरज नाही, म्हणून माझ्या झोपडीला साधा दरवाजा सुद्धा नाही, म्हणून मला या झोपडीमध्ये माझ्या झोपडीतून काही चोरीला जाईल काही होईल याचा अजिबात चिंता मला नाही। जाता तया महाला मज्जा व शब्द आला, भीतीनं या वयाला ह्या झोपडीत माझ्या। तुम्ही जर राजाच्या महालात गेलात तर तुम्हाला प्रवेश मिळणार नाही, तुम्हाला मजाव केला जाईल, तुम्हाला अटकाव केला जाईल, तुम्हाला त्या ठिकाणी अडवलं जाईल, तुम्हाला त्या ठिकाणी राजाच्या महालात जाताना तुम्हाला कोणाची तरी परवानगी घ्यावी लागेल। म्हणून जाताच या महाला राजाच्या महालामध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला परवानगी घ्यावी लागेल, आणि त्या ठिकाणी तुम्हाला अडकवलं जाईल, तुम्हाला थांबवलं जाईल, तुम्हाला जाता येणार नाही। परंतु माझी झोपडी अशा प्रकारची आहे की यामध्ये कोणालाही यायची भीती वाटत नाही, कोणी येऊ शकतो, गरीब श्रीमंत कोणी माझ्या झोपडीमध्ये येऊ शकतो, त्या झोपडीमध्ये यायला कोणाला भीती वाटत नाही, कारण माझ्या झोपडीमध्ये कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही। म्हणून जाता तया महाला मज्जाव शब्द आला, ज्या प्रकारे महालामध्ये जाताना तुम्हाला अडकवलं जातं, तुम्हाला परवानगी घ्यावी लागते, परंतु माझ्या झोपडीमध्ये यायला तुम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही, म्हणून माझ्या झोपडीत यायला कोणालाही भीती वाटत नाही, एवढा सुख एवढा आनंद माझ्या झोपडीमध्ये मलाही मिळतो, येणाऱ्या भक्तांनाही मिळतो, सगळ्यांनाही मिळत असतो। महाली मऊ बिछाने कंदील श्यामदान, मोठमोठ्या महालामध्ये मऊ बिछाने असतात, मोठमोठे पलंग असतात, मऊ गादे असतात, अनेक रंगीबेरंगी लाईटांची शोभा त्या ठिकाणी वाढवलेली असते, म्हणून महाली मऊ बिछाने असतात, महालामध्ये अनेक लाईटींची रोषणाई केलेली असते, म्हणून त्या ठिकाणी सगळं काही असतं, परंतु आम्हा जमीन माने ह्या झोपडीत माझ्या। परंतु त्यांच्यामध्ये जेवढी एवढे कंदील श्यामदाने असले मऊ बिछाने असले तरी मात्र
आमच्या या झोपडीमध्ये आमची जी जमीन आहे ती जमीनच आम्हा जमीन माने माने म्हणजे जमीनच आमचा सन्मान करते. आम्हाला जमिनीवरच पडावं वाटतं, जमीनच हा आमचा बिछाना आहे, जमिनीवरच आम्हाला झोप लागते. जसा एखादा कष्टकरी मनुष्य काम करतो आणि याच्या जमिनीच्या याच्यावर त्याला झोप लागते, तशीच झोप आम्हाला ह्या झोपडीमध्ये लागते. म्हणजे आम्हाला जमीन मानते, आम्हाला राजासारखे मोह बिछाने नाहीत, तरी आम्ही मनसोक्तपणे झोपण्याचा आनंद या आमच्या झोपडीमध्ये जमिनीमध्ये घेत असतो. राजाच्या महालामध्ये जरी तुम्हाला मोठमोठे मोह बिछाने असले तरी त्या ठिकाणी झोप लागत नाही, कारण त्या ठिकाणी चोरांचा धाक असतो, अनेक लोकांचा त्या ठिकाणी धाक असतो. आमच्या झोपडीमध्ये या प्रकारच्या कोणत्याही प्रकारच्या गोष्टी नसतात, कारण आमच्या झोपडीमध्ये काही नसतं. म्हणून आम्हा जमीन माने आम्ही मनसोक्तपणे आनंदाने झोपण्याचा आनंद घेऊ शकतो. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. माझ्या झोपडीमध्ये जे येतात ते सुखाने येतात आणि सुखाने जातात. परंतु येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. परंतु तुम्ही जर राजाच्या महालामध्ये गेलात तर राजाच्या महालामध्ये एखादा त्या ठिकाणी न्यायनिवाडा होत असतो, कोणाची भांडणं असतात, तंटे असतात, ते सोडवले जातात. मग कोणाच्या मनामध्ये भीती असते की आपल्याला आज काही शिक्षा मिळणार का, राजा काही बोलणार का. परंतु माझ्या झोपडीमध्ये येताना कोणालाही दुखवलं जात नाही, कारण कोणी कुठल्याही गोष्टी घेऊन येत नाही, कुठलीही तक्रार घेऊन येत नाही. म्हणून येताना तो सुखानेच येतो, जाताना तो सुखानेच जातो. परंतु राजाच्या महालामध्ये त्याला असा कुठल्याही प्रकारचं सुख किंवा आनंद मिळू शकत नाही. म्हणून कोणावरही बोजा नसतो, कोणावर दडपण नसतं, कोणी येऊ शकतो, कोणी जाऊ शकतो आणि कोणालाही परवानगी घेण्याची गरज या माझ्या झोपडीमध्ये नाही. पाहुनी सोके माते देवेंद्र तो ही राजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. माझ्या झोपडीमध्ये माझ्या झोपडीत एवढं सुख आहे, एवढी सुबत्ता आहे की देवांचा देव म्हणजे देवांचा राजा तो सुद्धा माझ्या झोपडीतलं सुख पाहून देवाला सुद्धा लाज वाटते. म्हणून जी महालामध्ये शांती राहत नाही, जी महालामध्ये शांती नांदत नाही, ती शांती माझ्या झोपडीत नांदते. म्हणून शांती सदा कायमस्वरूपी माझ्या झोपडीमध्ये शांती नांदत असते, शांतता असते. सर्वाहो एवढं सुख या माझ्या झोपडीमध्ये आहे, त्यामुळे देवांचा देव देवेंद्र जो राजांचा राजा आहे तो सुद्धा माझ्या झोपडीत सुख पाहून तो सुद्धा आनंदी होतो. एवढं सुख माझ्या झोपडीमध्ये मिळत असतं. विद्यार्थी मित्रो, राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांनी आपल्या ह्या कवितेतून माणसाला जीवन जगण्यासाठी आर्थिक सुबत्ता किंवा पैशाचीच आवश्यकता असते असं नाही, माणसाला पैसा नसतानाही सुख घेता येतं. या सुखदुःखाच्या आपल्या मानवी भावभावना असतात. आपले आपण कसं जगावं, आपण गरीब असताना देखील जर कोणत्याही गोष्टीमध्ये सुख मानलं, कोणत्याही गोष्टीमध्ये आनंद मानला, तर आपल्याला मालापेक्षा झोपडीत देखील चांगल्या प्रकारचं सुख मिळू शकतं. हे आपल्याला संत तुकडोजी महाराज ह्या अज्ञानी संत कवी जरी असून त्यांनी आपल्याला फार मोठं लोकशिक्षण देण्याचं कार्य केलेलं आहे, लोकांची जनजागृती केलेली आहे. आणि म्हणून आपण त्यांच्या ह्या कार्याबद्दल त्यांनी दिलेल्या
अमोल असं मार्गदर्शनाबद्दल त्यांची ही कविता या झोपेत माझ्याला आपण पूर्णविराम देतो. धन्यवाद.